चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। गणेश चतुर्थी आली की आपल्या घरी मोदक हे बनतातच। यावर्षी मी जे तुम्हाला मोदक दाखवणार आहे ते अगदी इझी आणि झटपट पद्धतीने बनणारे आहेत। तर चला सुरू करूया। या मोदकासाठी जे आवरण लागतं ना त्याचा डो मी नाही बनवणार आहे, तो रेडीमेड अवेलेबल आहे। मी फ्रीजरमधून काढून बाहेर ठेवते। या स्वीट्सच्या स्प्रिंग रोल शीट्स आहेत ज्या मी मोदकाच्या आवरण म्हणून वापरणार आहेत। हे आता साधारण पाऊण ते 1 तास मी बाहेर ठेवणार आहेत, म्हणजे त्या रूम टेम्परेचरवर येतील। तोपर्यंत आपण ह्याचं सारण बनवायला घेऊया। या मोदकासाठी मी पुरणाचं सारण बनवणार आहे। इथे मी 1 कप चणा डाळ घेतलेली, ती 2 तास भिजवून ठेवली होती आणि नंतर मग कुकरमध्ये 2 कप पाणी घालून 2 शिट्या होईपर्यंत शिजवून घेतली आहे। आता ही डाळ आपण या पॅनमध्ये घालूया। आता यात मी घालणार आहे 1 कप बारीक चिरलेला गूळ। तुम्हाला थोडं जास्त गोड हवं असेल तर गुळाची क्वांटिटी थोडी वाढवू शकता। आता हे आपल्याला गूळ वितळेपर्यंत परतत राहायचं आहे आणि हे सगळं आपल्याला लो हीट वरती करायचं आहे। आपला गूळ वितळला आहे। आता यात आपण घालूया वेलचीची पावडर, ही साधारण अर्धा टीस्पून आहे। आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे जोपर्यंत हे कोरडं होत नाही तोपर्यंत। हे पुरण आपलं छान ड्राय झालेलं आहे। आता आपण हे गार व्हायला ठेवून देऊया। जोपर्यंत आपलं पुरण गार होत आहे तोपर्यंत आपण आवरणाची तयारी करून ठेवूया। त्याकरता आपण ज्या शीट्स काढल्या होत्या स्वीट्सच्या त्या आपण आता ओपन करूया, कारण 1 तास झाला आहे। रूम टेम्परेचरवरती या शीट्स आल्या आहेत। आपल्याला या शीट्सचे 4 भाग करून घ्यायचे आहेत। आता मी ह्याचे 4 तुकडे करणार आहे। मी कातणी वापरते आहे, पण तुम्ही पिझ्झा कटरही वापरू शकता। या एका शीटचे या साइजचे 4 भाग झालेले आहेत। अशाच पद्धतीने आपण बाकीच्या शीट्स पण कापून घेऊया। मी एका ओलसर कपड्याने, थोडा दमट असलेल्या कपड्याने कव्हर करून ठेवणार आहे, म्हणजे हे ड्राय होत नाहीत। आपल्या या शीट्सचे आवरण रेडी झालेले आहेत। आता आपल्याला एक पेस्ट बनवायची आहे। त्याकरता मी घेतला आहे 2 टेबलस्पून मैदा। अगदी थोडं पाणी घालून आपल्याला ह्याची पेस्ट बनवायची आहे। व्यवस्थित मिक्स करून घेऊया। आपल्या पेस्टची कन्सिस्टन्सी ही हवी, इतकी थिक असायला हवी आहे ही पेस्ट। आता ही पेस्ट आपण बाजूला ठेवूया। आता आपण मोदक बनवायला घेऊया। यासाठी ह्याचा आपण एक भाग घेऊया आणि बाकी आपण पुन्हा कव्हर करून ठेवूया। आता थोडं पुरण घेऊया आणि हे बरोबर मध्यभागी ठेवूया। आता ह्याला आपल्याला चिटकवायचं आहे। त्याकरता आपण जी पेस्ट बनवून ठेवलेली मैद्याची ती घ्यायची आहे एका बोटाने अशी, आणि कडेकडेला ही अशी लावायची आहे। चारी बाजूला अगदी व्यवस्थित ही लावून घ्यायची आहे। आणि आता ह्याला मोदकाचा शेप द्यायचा आहे। हे असं कॉर्नर हातात घ्यायचं आहे आणि आता आपल्याला अशा घड्या घालायला सुरुवात करायची आहे। अलगदपणे छोट्या छोट्या अगदी करायच्या आहेत। हे आता असं बंद करायचं आहे आणि थोडंसं ह्याला ट्विस्ट करायचं आहे। थोडंसं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याला असा छान शेप येतो। वरून असं दाबून घ्यायचं आहे। हा झाला आपला एक मोदक रेडी। हा ठेवूया आणि दुसरा बनवायला घेऊया। अशाच प्रकारे आपण बाकी सर्व मोदक बनवून घेऊया। याच प्रकारे आपण या शीट्सची मनी बॅग किंवा पोटलीही बनवू शकतो। सेम प्रोसेस आहे, तसंच कापायचं आहे। पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, थोडी छोटी साईज घ्यायची आहे। हा गोळा असा मध्यभागी ठेवूया आणि ही जी पेस्ट आहे थोडी अशी मध्ये लावायची आहे। आता हे आपल्याला असं एकत्र करायचं आहे।
असं बंद करायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे. आता या मनी बॅगला ही जी पेस्ट आहे ती अगदी हलकीशी आपण बाहेरून लावून घ्यायची आहे. मी या शीटची एक लांबट स्ट्रिप कापून घेतलेली आहे, ती मी ह्याला लावणार आहे, म्हणजे बांधून घेणार आहे ही पोटली. आता ही शीट मी ह्याला गुंडाळत जाणार आहे अशी गोल गोल, म्हणजे यातलं सारण जे आहे, जे पुरण आपण भरलेलं ते बाहेर येणार नाही. आता या स्ट्रिपचं जे एंड आहे त्याला आपण थोडं ही पेस्ट लावून घेऊया आणि ही अशी चिटकावून टाकूया. हे वरचं जे आहे आपल्याला हे स्लाइटली ओपन करायचं आहे, हे असं. ही आपली मनी बॅग रेडी झालेली आहे. यात मी पुरणाचं फिलिंग भरलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही नारळाचंही भरू शकतात आणि ही दिसायला खूप इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे मुलांनाही ही खूप आवडते. तर आता ही पण रेडी झालेली आहे. आपण मोदक फ्राय करायला घेऊया. हे आपले पुरणाचे मोदक रेडी आहेत. आता आपण हे फ्राय करायला घेऊया. हे आपल्याला मीडियम हीटवरती फ्राय करायचे आहेत. या ज्या आपण शीट्स वापरल्या आहेत ना स्वीट्सच्या, त्यामुळे काय होतं, त्याचं आवरण जे आहे ते अगदी मस्त क्रिस्प होतं आणि फ्राय पण पटकन होतं. हे आपले सगळे मोदक फ्राय होऊन रेडी झालेले आहेत. काढून घेऊया हे. आपले पुरणाचे मोदक रेडी आहेत. तुम्ही पाहिलं ना किती झटपट बनले हे. तर या गणेश चतुर्थीला हे बनवायचे आहेत आणि मला कळवायचं आहे. आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला.